आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कार्यकर्ता मेळावा राष्ट्रीय अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत दोडामार्ग तालुक्यात पार पडत आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसदरत्न खासदार यांनी मनोगत व्यक्त केलंय. भारतीय जनता पार्टी भ्रष्ट जुमला पार्टी आहे, भाजपातच सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे असा आरोप यावेळी सुप्रिया सुळे यांनी केलाय. माझं भांडण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका घटकाशी आणि मी तर त्यांना शिवसैनिक म्हणतच नाही, ते जे कोण गेलेत नाही ट्रिपल इंजिनचा खोका सरकारवाले त्यांच्याशी नाहीच आहे. माझं भांडण फक्त भारतीय जनता पक्षाची, बाकी कुणाशी नाही. त्याचं कारण या राज्य उद्ध्वस्त करायचं पाप कोणी केलंय तर ते भारतीय जनता पक्षाने केलं, कोणी नाही. आणि उद्धवजी त्यांना भ्रष्ट जनता पार्टी म्हणतात. मी आत्ते आहे त्याच्यामुळे मी आणखीन एक नाव ठेवत. उद्धवजी फक्त भ्रष्ट पार्टी म्हणतात, इथं त्यांना भ्रष्ट जुमला पार्टी म्हणते. ते भ्रष्ट पण आहेत, ते जुमलेबाज पण आहेत आणि असा त्यांचा पक्ष. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.